चला तर आज काहीतरी नवीन बनवूया। पदार्थ जुनाच आहे पण त्याच्यामध्ये केलेले आहेत काही चेंजेस, काही पदार्थांचं ॲडिशन केलेलं आहे, त्याच्यामुळे चव जी आहे ती अजूनच छान लागेल। मेल्ट झालेलं चीज पाहूनच खूप छान वाटत आहे। लॉकडाऊन आहे आणि पिझ्झा बर्गरला जर मिस करत असाल तर ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल। पिझ्झा बर्गर विसरू जाल इतकी ही टेस्टी आहे। मुलांना तर हमखास आवडेल कारण त्यावर आहे चीज टॉपिंग, छान असं सॉसने डेकोरेट केलेलं आहे। पाहूनच एवढं छान दिसत आहे की खायची इच्छा ऑटोमॅटिक होईल। यात वेगवेगळे धान्यांचं पीठ वापरलेलं आहे, भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे हेल्दी देखील आहे। तर आज आपण बनवणार आहोत चीज थालीपीठ। या रेसिपीसाठी काही कमेंट आल्या होत्या, तर या डिमांडिंग रेसिपीसाठी ओल्ड रेसिपीमध्ये काही चेंजेस करून आपण बनवलेलं आहे चीज थालीपीठ। तर सुरुवात करूया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। तर सगळ्यात आधी घेत आहे 2 वाट्या थालीपीठाची भाजणी। ही भाजणी जी आहे ती वेगवेगळी धान्य वापरून आणि अजून बरंच साहित्य वापरून बनवलेली आहे। भाजणी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे। जर याची डिटेलमध्ये रेसिपी हवी असेल तर तुम्ही आय बटनवर प्रेस करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक चेक करून व्हिडिओ पाहू शकता। ही भाजणी म्हणजे मल्टीग्रेन आटा आहे आणि यात भाज्या देखील आपण भरपूर टाकणार आहोत। या थालीपीठामध्ये दुधी आणि कांद्यामुळे चव जी आहे खूप छान येते। या व्यतिरिक्त तुम्ही कोबी देखील ॲड करू शकता। इथं मीडियम साईजचा एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 1 वाटी बारीक किसून गाजर घेतलेला आहे, 1 वाटी पालक घेतलेला आहे, 1 वाटी दुधी घेतलेला आहे आणि हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे। त्यानंतर या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या आपण ह्या भाजणीमध्ये टाकणार आहोत। यात वापरलेला दुधी आहे, पालक आहे, गाजर आहे, ह्या खूप आपल्या शरीरासाठी आवश्यक असलेल्या भाज्या आहेत। यातून वेगवेगळे अतिशय फायदेशीर कंटेंट आपल्या बॉडीला मिळत असतात। दुधी वापरतानाची एक टिप सांगते, दुधी जास्त वेळ किसून बाहेर राहिला तर तो काळा पडेल, त्यामुळे जेव्हा आपल्याला पीठ भिजवायचं आहे त्याच वेळी दुधी जो आहे आपण किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही। त्यानंतर टाकणार आहोत 1 चमचा तीळ। तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं। त्यानंतर टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ। हे सगळं साहित्य जे आहे आपण मिक्स करून घेणार आहोत। या व्यतिरिक्त इथं काही टाकायची गरज नाही आहे कारण भाजणी करताना आपण त्याच्यामध्ये भाजून धणे आणि काही गरम मसाला देखील टाकलेला आहे, त्याच्यामुळे इथे फक्त लाल तिखट आणि हळद जरी टाकलं तरी खूप सुंदर थालीपीठ तयार होतात। सगळ्या भाज्या आणि भाजणी मिक्स करून आपण थोडं थोडं पाणी टाकून हे भिजवून घेणार आहोत। पीठ भिजवून झालेलं आहे। रेग्युलर आपण जेव्हा थालीपीठ करतो तेव्हा ते थापून करतो, पण आज मी इथे थापून न करता वेगळ्या पद्धतीने करणार आहे। त्यासाठी पीठ जे आहे थोडंसं सैलसर ठेवलेलं आहे। जर तुम्हाला थापून करायचं असेल तर त्याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते चेक करू शकता। तर एका साईडला मी इथं तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल पसरवून घेतलेलं आहे, इथे पाहू शकता। तवा चांगला गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हे पीठ असं सोडणार आहे इथे आणि गोल आकार येईल या पद्धतीने आपण हे पसरवून घेणार आहोत। हे पसरवण्याआधी हाताची बोटं जी आहे पाण्यामध्ये ओलसर करून घ्यायची आहे, त्यामुळे काय होतं पीठ जे आहे ते हाताला चिकटत नाही। इथे पाहू शकता किती छान याला आकार आलेला आहे। त्यानंतर हाताच्या बोटांनी याला असे मध्ये मध्ये होल करायचे आहेत। थोडंसं जाडसर असतं त्याच्यामुळे हे व्यवस्थित वाफेने शिजलं जातं, म्हणून याला होल करून घ्यायचे आहेत किंवा होल करण्यासाठी चमचेच्या दांड्याचा आपण यूज करू शकतो। त्यानंतर इथे वरून आपण थोडं थोडं तेल सोडून घेणार आहोत, त्याच्यामुळे काय होतं हे खालच्या साईडने चिटकत नाही आणि छान असं भाजलं जातं। त्यावर झाकण ठेवूया 2 मिनिट आणि 2 मिनिटानंतर इथं पाहू शकता कलर किती छान आलेला आहे, खूपच सुंदर दिसत आहे। वेगवेगळ्या भाज्या आहेत त्यामुळे ऑरेंज कलर आहे, ग्रीन आहे, दुधीचा लाईट ग्रीन कलर आहे। पुन्हा तेल टाकणार आहोत आणि आपण हे पलटी करून घेणार आहोत। वा, खालच्या साईडने मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे, ते पाहू शकता। पुन्हा झाकण ठेवूया आणि दुसऱ्या साईडने आपण हे भाजून घेऊया। 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण चेक करूया। थालीपीठ भाजताना गॅस जो आहे मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा आहे, त्यामुळे ते व्यवस्थित भाजलं जातं। इथं तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही जर बटरचा किंवा तुपाचा वापर करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकता। इथे मी वेगवेगळ्या भाज्या वापरलेल्या आहेत, बट तुमच्याकडे कुठली भाजी नसेल तर फक्त कांदा घालून देखील खूप सुंदर थालीपीठ बनतं। आणि मी इथं मल्टीग्रेन आटा वेगवेगळी धान्य घेऊन ती ड्राय रोस्ट करून त्याची भाजणी बनवलेली आहे। अशी थालीपीठ बनवायला खायला तर खूप चवदार लागतात, बट भाजणी करायला जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि जर इन्स्टंट भाजणी न करता आपल्याला जर थालीपीठ बनवायची असेल
तर तेही देखील आपण बनवू शकतो. त्याचा व्हिडिओ देखील मी लवकरच अपलोड करेल. तर येणारा कोणताच व्हिडिओ मिस करायचा नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मस्त असं थालीपीठ भाजून झालेलं आहे, ते पाहू शकताय. मी आलटून पालटून दोन्ही बाजूने हे टर्न करून घेत आहे. गरम गरम थालीपीठ दोन्ही साईडनी छान भाजलं गेलेलं आहे. खमंग असं सुगंध सुटलेला आहे. तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेले थालीपीठ देखील आपण याच पद्धतीने करून घेणार आहोत. गरम गरम खमंग थालीपीठाला अजून एक वेगळी टेस्ट देऊया. तर याच्यावर मी टाकणार आहे किसलेलं चीज. लॉकडाऊन आहे आणि असं मस्त नाश्ता जर बनवायचा असेल तर खमंग असं चीज थालीपीठ नक्की बनवून पहा, नक्की आवडेल. मुलं तर चीज पाहून याला नाही म्हणू शकत नाही. थालीपीठ जे आपण नेहमी बनवतो त्याची टेस्ट जी आहे ती अप्रतिम लागते, अतिशय सुंदर लागते, कुणी नाही म्हणू शकत नाही. पण ह्या रेग्युलर रेसिपीला पण आपण कधीतरी एखादा वेगळा टच देऊन, वेगळी टेस्ट देऊन जर खाल्लं तर ते नक्कीच ते देखील छान लागतं. तर चीज टाकून बनवलेल्या या थालीपीठाला अजून आपण थोडंसं डेकोरेटिव्ह करूया. याच्यावर टाकूया आपण मस्त असा सॉस. वा, दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे. पाहून तर नक्की तोंडाला पाणी सुटलं असेल. तर नक्की या पद्धतीने चीज थालीपीठ करून पहा आणि आवडलं तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.